नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर आता आपण रेसिपी तर बघणारच आहोत, पण तुम्हाला एक सुरुवातीला व्लॉग दाखवतो. मी जेव्हा लहान होतो किंवा माझा जो डिपार्टमेंट होता ना, की मम्मी माझ्या बाजूला झोपायची, मला झोप न आली की माझ्या पाठीवर हात फिरवायचा, पण तो आता डिपार्टमेंट माझ्याकडून गेलेला आहे. त्याचं कारण तुम्हाला आता मीच दाखवतो, कारण मम्मी आता झोपलेली आहे आणि हा डिपार्टमेंट कोणी घेतला बघा. होय दिलू, हा माझा डिपार्टमेंट आहे. तू कशाला झोपली तिकडे? झोपवते तिला. थांब बघू, आता गडबड केली, झोपली असते ती आता. झोप बाबू, झोप. तू झोप. नाही झोपत. मम्मी जरा शीज पडली. दिल, नाही झोपत. तू माझ्या जागेवर झोपली. हे बघा आमची दिल उठली. एक झोप काढली तिने. आमची क्यूट दिल, क्यूट दिल. हो, एक झोप काढली. हे बघा ससा, बघा ससा बघा. आमच्या ससाचं खाणं बघायचंय. झोप नाही झाली, तू बडबड केलीस ना. येस. अरे रे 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 रे, तिला राग येतो तिला लगेच. हे आपलं आयुर्वेदिक घरातलं डोळ्याचं औषध. आता तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो बघा. काय कसं फील होतं ते बघ. जरा डोळे खोल. मी बरोबर डोळे खोल. 1 2 1 2. आता कसं वाटतं? खरं सांग, खरं सांग. जमतो. नाही जमतो ना? एवढा जमतो ना की डोळ्यामधून पाणी. हात काढ, हात काढ. म्हणजे एवढं वरती दाबायला वाटतं ना ते. हा सर. आता साधं सुद्धा समजू नका, कारण त्यात लिंबू आणि ते सर्व आहे ना. पण ते हनीमुळे जरा कमी होते. कांद्याचा रस डोळ्यात टाकणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. आणि जास्त करून आहे ना, मोतीबिंदूसाठी पण जास्त असतो चांगला. आणि असं तुम्ही 5-10 मिनिटं रेस्ट करा. हा पहिला जळजळतो, पण नंतर बरं वाटतं. पण जळतळ तो लय ना, खूप जळतोय, पाणी येतो तो डोळ्यात. मम्मीला मी 10 मिनिटं रेस्ट करायला देतो. नमस्ते. आज मी नाश्ता बनवते आहे आणि नाश्त्याला ते पण मी शंकरपाळी सारखे पापडी बनवणार आहे. आता मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि गव्हाचं पीठ चांगलं चाळून घ्यायचं. हे त्याच्यामध्ये मी 3 चमचे तेल घेतलंय. हे आपले चहाचे चमचे असतात ना बारीक ते. आता याच्यामध्ये आपल्याला मी स्पेशल पावभाजी मसाला टाकते. पावभाजी नसेल तर? पावभाजी नसेल तर आपण नाही टाकायचं, नसला तर. आणि आपल्याकडे जो असेल तो टाकायचा. हा मी 1 चमचा ओवा घेतलाय. आपल्याला चवीपुरतं 1 चमचा मीठ टाकायचा. आणि आपलं लाल मिरची मसाला थोडासा. आता हे सर्व मसाले मिक्स केले. आता थोडं थोडं पाणी टाकत आहे ना, आपल्याला याचा गोळा करायचा आहे. पीठ बघा असं चांगलं मळून घेतलंय. आता आपल्याला हे पीठ आहे ना 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आपलं 10 मिनिटं झाले, पीठ झाकून ठेवले ना, एकदम मस्त छान झालंय. आता मी काय करते माहितीये का, मी छोटे छोटे आहे ना 4 गोळे करते. असे पातळ एवढे बघ, आपले चपाती लाटतो ना तसे आपल्याला पातळ लाटायचे. असे मी 4 पोळे करून घेतले. आता काय करते माहितीये का, आता ह्याला आहे ना आपल्याला तेल लावायचं आहे. असं थोडं थोडं तेल लावायचं आणि याच्यावरती थोडं थोडं हे आपलं गव्हाचं पीठ. आता याच्यावरती आपली ही दुसरी पोळी ठेवायची. आता ही आपल्याला अशी आता लाटून घ्यायची. परत लाटताना थोडं चिपकला ना खाली तर असं थोडा पीठ लावायचं. आता ही आपली पोळी आहे ना, आपल्याला भरपूर पातळ लाटायची आहे. आता हे बघा, हे पाटापेक्षा आपली पोळी आहे ना पातळ लाटायची आहे. आपला पाट आहे ना आता छोटा पडतोय, तर आपण काय करायचं, असं ताट घ्यायचं मोठा, त्याला थोडासा पीठ टाकायचा म्हणजे खाली चिपकणार नाही. आणि त्याच्यावर ही पोळी आहे ना काढून घ्यायची. आता ही पोळी आपली ना पातळ लाटायची. आता किती पोळी आपली पातळ झाली आहे बघ, है ना, किती एकदम पातळ झाली. आता ही आपल्याला आहे ना कापायची आहे. आता बघूया आपण कसं कापायला होतंय. आता आपण सुरीने कापलं तरी पण चालेल, पण आता माझ्याकडे हे आहे ना कापायचं. आता आपल्याला याचे आहेत ना लांब लांब पीस बनवायचे, म्हणजे आपल्याला पापडी बनवायची आहे. म्हणून आपल्याला आता याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे पीस करायचं आहे.
हे बघ, असे. आता समजा ही अशी फिरवली असती ना तर त्याचे म्हणजे अशी षटकोनी आपल्याला शंकरपाळी झाली असती. मोठी भागणे आली असते. हे सर्व लाटून घेतले आणि असे कापून पण घेतलेत बघा. आता मी इथे तेल गरम करायला ठेवलंय आणि तेलामध्ये बघा तुकडा टाकलाय आणि तो तापलाय तेल. आता त्याच्यामध्ये आहे ना हे आपले पीस सोडते. तेल तापला ना की आपला गॅस बारीक करायचा. आता तेलामध्ये जेवढे येतील ना तेवढे सोडायचे. ते वरती येतात ना असे? हा, सोडत राहिलं की वरती येतात. हे आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे. ते फुलले बघ. आता आपल्या रोजच्या चाय बरोबर खायला एकदम छान ना? हा, चहा बरोबर खायला, नाश्त्याला बरं ना. बाहेर आपण चिवडा कुरकुरे असं वेफर काढण्यापेक्षा ते समजा नसले तर आपल्याला गव्हाचं पीठ आपल्या घरात असतोच ना. तर असे बनवायचे पापडी मस्त. लगेच 2 मिनिटं तयार होतो ना. हा, कारण ते पातळ आहेत ना आणि ते आपले कुरकुरीत होणार आहेत. आणि भाजले का नाही ते समजतात. हे बघ असे पोड्या पोड्या येतात त्याला आणि कलर पण चेंज होतो. आता हे आपले मस्त भाजले आहेत बघ. 2 मिनिटं झाली ना. आता आपलं तेल चांगला तापलाय. आता थोडा गॅस आहे ना मीडियम करते. आवाज येतोय? आता हे बघ. इकडे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. तुम्ही दिल विचाराल तर ही बघा दिल पण बघून घ्या. दिल आपली तोडून दाखव मी एक. मस्त झाले का कुरकुरीत? एक तोडून दाखव. हे बघ पोकळ कसे झाले. लगेच तुटतात ना ते टुक्कर ना. खारी सारखे झाले आहेत. हे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. तर टेस्ट करून दाखवतो तुम्हाला मी. आणि आपण कधी पण बघा याचा एक्झाम्पल मी तुम्हाला देऊ शकतो. कधी आपल्या घरी पाहुणे येणार असेल किंवा काहीतरी छोटासा मोठा फंक्शन असेल तर आपण काय चुकी करतो. आपण जातो आणि वेफरचा पॅकेट आणतो किंवा चिवड्याचा पॅकेट आणतो. ते करण्यापेक्षा आता जेवढा आम्ही क्वांटिटी दाखवली ना 1 वाटीचं ते बघा एवढं होतं. म्हणजे तुम्ही एवढं म्हणजे वाटण्यासाठी ठीक आहे ना. वाटण्यासाठी पण ठीक आहे. बर्थडे साठी आपण कचोरी आणतो, वेफर आणतो, ते आणायचं नाही आपल्या घरात बनवायचं. आणि आता कसं माहितीये आता आपल्याला बाहेर जाता येत नाही जास्त आणि सारखं पण बाहेर जाता आलं तरी पण आपलं घरातलं असं बनवून ठेवलं ना तर असं मुलांना टिफिनला देऊ शकता. घरामध्ये आपण चहासाठी पण खाऊ शकता. 3-4 माणसं असेल तर सहज संपेल. थोडं थोडं बघा एवढं दिलात ना. मी तर 1 वाटीचा करून दाखवलाय. तोच हिसाब आहे ना. तुम्ही जास्त करा आणि असं एका प्लेटमध्ये दिला तर 4 माणसांना पुरेल ना. 4 माणसं आरामात खातील. चहा बरोबर बटर खारी खातात. ते समजा कधी आणायला नाही भेटलं तर आपण असं करून ठेवायचं आणि ते मुलांना द्यायचं आणि आपण पण खायचं. रेसिपी कशी वाटली तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. एकदम सोपी रेसिपी. तरी दाखव. दाखवले ते का आवाज बघ.